गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती कणकवली शहरात अन्य सेलपेक्षा स्वस्त दरात स्थानिक व्यापाऱ्यांचा दुसरा महासेल, ग्राहकांना परवडणाऱ्या साड्या, कपडे व इतर वस्तू सहज कमी दरात विश्वासानं मिळण्याचं एकमेव ठिकाण. यामध्ये बाई पण भारी देवा फेम साडी अगदी 180 रुपयात. अशा असंख्य वस्तू खरेदी करण्यासाठी आजच या महासेलला भेट द्या. ठिकाण जुन्या LIC ऑफिसची इमारत, 31 ऑगस्ट ते 10 सप्टेंबर पर्यंत. वेळ सकाळी 10 ते रात्री 9 पर्यंत. आता बातमी राजकीय वर्तुळातून. सध्या निवडणुकीचे वारे वाहू लागलेत, त्यामुळे प्रत्येक पक्षानं नेत्यानं मोर्चे बांधणी करायला सुरुवात केली आहे. त्याच दरम्यान गुरुवारी खारेपाटण इथं माजी आमदार प्रमोद जठार आणि शिवसेना जिल्हा प्रमुख संजय आंग्रे यांची गाठभेट झाली. यावेळी माजी आमदार प्रमोद जठार यांनी शिवसेना जिल्हा प्रमुख संजय आंग्रे यांना आमदारकीच्या शुभेच्छा दिल्यात, तर संजय आंग्रेंनी प्रमोद जठारांना भावी खासदार म्हणत शुभेच्छा दिल्यात. त्यामुळे सध्या वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलंय. आम्ही खारेपाटणमध्ये दहीकालाच्या कार्यक्रमासाठी गेलेलो होतो. राजकीय कार्यक्रम तिथे कुठेही नव्हता. त्या कार्यक्रमासाठी गेलेलो असताना माजी आमदार प्रमोदजी जठार भेटले होते. त्यांनी मला भावी आमदार म्हणून दिलं, पण ते कुठच्या जागेवर असं काही सांगितलेलं नव्हतं. आणि मी त्यांना शुभेच्छा खासदारकीच्या दिल्या, त्या राज्यसभेवर आहे की कुठचं हेही सांगितलेलं नाही. त्याच्यामुळे ह्या फक्त राजकीय भेट नसून ही कार्यक्रमाला भेट झाली, तेव्हा एकामेकाला आम्ही शुभेच्छा दिलेल्या आहेत. आम्ही कार्यक्रमासाठी गेलेलो होतो खारेपाटणमध्ये, त्या कार्यक्रमात भेट झाली होती. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.